शुभ सकाळ. उठल्याबरोबर घेतलंय मी आज अमृत ज्यूस. चपातीसाठी पीठ मळून ठेवलं. भाजी काही करावी बटाटच गावलं. दूध ठेवलं तापून, सूर्योदय पाहतात लपून. जाळीत आहेत कोंबड्या 2. अगं बाई, सकाळ सकाळ कुणाचा आलाय बरं फोन. गोकर्ण आणि मोगऱ्याला घातलं पाणी, सुंदर माझ्या कानाची वाणी. झाडाला दिसलं मोठं डाळिंब, जणू काही सफरचंदाचं प्रतिबिंब. अंजीर केळी करू का आज अळूवडी, का ताकाची कडी. ऊसातलं गबळ झालंय गुल, वांग्याला आलंय फुल. गोठ्यातल्या भिंतीवर होती मोठी पाल. म्हशी म्हणाल्या चल बाई आता आम्हाला आंघोळ घाल. आंबा माझ्याकडे पाहून हसला आणि छोट्या झाडाला मोठा पेरू दिसला. पेरू पाहून घेतला खाऊन, नाहीतर राजेंद्रराव उठतील ना पेटून. चला घेते मी चपात्या लाटून, भूक लागते ना. झाल्या माझ्या चपात्या. सूर्य आला उगून, चपाती झाली फुगून.